सगळ्यांक खबर आहा, या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी येणारा जो 15 ऑगस्ट आसा त्या स्वातंत्र्यान 75 वर्सां कंप्लीट जाली. म्हणजे अमृत महोत्सवी वर्ष आमी 2 वर्सांपासून साजरी करता. ह्या माध्यमातून एक संकल्प असो केला की घर घर तिरंगा, प्रत्येक घराघराचेर तिरंगा हो लागपाक जाय. हे करता आसतना संबंध देशभरच्या जनतेक आदरणीय मोदीजीन अपील केल्ली आसा की प्रत्येकान आपापल्या घराचेर हो तिरंगा झेंडा हो फडकोवपाक जाय. हेचोच भाग म्हणून 11 ते 13 ऑगस्ट या संबंध देशान आणि देशातल्या प्रत्येक राज्यात आणि प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघात तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन केले. त्याचप्रमाणे आज आम्ही मांद्रे मतदारसंघात, मांद्रे मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीची युवा मोर्चा त्याचबरोबर बाकी सगळे कार्यकर्ते हे रॅलीचे आज या मांद्रे मतदारसंघात एक आयोजन केलं आणि त्याच्याच खातीर युवा मोर्चाचे आमचे कार्यकर्ते, त्याचबरोबर मंडळाचे कार्यकर्ते, महिला मोर्चा कार्यकर्ते हे सगळे आज जमलेले असतात जनजागृती करपाक की भारत स्वातंत्र्य जालो, स्वातंत्र्य मेळ्ळें आणि खऱ्या अर्थान ह्या दिसाचे संबंध देशातल्या लोकां पर्यंत तेची माहिती पावपाक जाय. ताची इम्पॉर्टन्स लोकां प्रत्येक ह्या भारतवासियाच्या मनान घेवपाक जाय. आणि ताचेच खातीर ह्या गोंयांत सुद्दां आमी 11 ते 13 जशें हांवें म्हटलां की तिरंगा बाईक रॅली ही वेगवेगळ्या मतदारसंघात केल्ली आतां उरलेले आदेश आसले. त्याच्या पयलीं म्हणजे 13 ते 15 हे 3 दीस प्रत्येक भारतवासियान आपापल्या घराचेर तो तिरंगा फडकावपाची गरज आणि त्याची व्यवस्थितपणे वितरीत झेंडांची तिरंगी झेंडाचे वितरण सगळे मदत केल्ले आसा. आणि त्याच्या पुढे वता आसतना 14 ऑगस्ट हो 14 ऑगस्टाचे इम्पॉर्टन्स आजच्या युवा पिढीक कळपाक जाय. हाचे खातीर विभाजन विशिका दिवस थंय आमी मनयतात आणि ह्यो मनयता आसतना ह्या गोवा प्रदेशाची जी सेंट्रल कमिटी जी आहा ताजो हांव एक मेंबर आहा. आमचो मेन जे माजी खासदार आणि प्रदेश जनरल सेक्रेटरी आमचे नरेंद्र सावेकर हे आसा. आणि 14 ऑगस्टा दिसा नॉर्थ गोवा तशेंच सात गोवा म्हणजे दक्षिण गोवा आणि उत्तर गोंयांत 14 ऑगस्टा दीस एक बऱ्यापैकी सभा आहे. म्हणजे आमचे जे जिल्हा ऑफिस आहा दक्षिण जिल्हा आणि उत्तर जिल्हा हे दिसाचे निमित्त साधून एक कार्यकर्त्यांक माहिती दिली ते साजरे जातले. आणि 15 ऑगस्टा दीस हे म्हटलां की प्रत्येक नागरिकान ग्रामस्तराचेर असो म्हणजे ग्रामपंचायतीचो झेंडा आमी फडकतात तो कार्यक्रम असो, तालुका स्तराचेर झेंडावंदन जाता ते कार्यक्रम असो. आमच्या पेडण्यान 17 हांगा स्वातंत्र्य सैनिकांचे एक भव्य दिवस स्मारकय आसा. 15 ऑगस्टा दीस थंय आदरणीय गोव्याचे मुख्यमंत्री ते थंय येतात तो कार्यक्रम असो. म्हणजे पंचायत लेवल म्हणजे ग्रामपंचायत लेवल, तालुका लेवल, प्रदेश लेवलाचेर हे आमचे जे कार्यकर्ते ज्या ज्या जाग्यार वचूं शकतात तेंचे ते वचप आणि हो दीस मोठ्या उमेदीन मनप एक मेन दीस जाता. म्हणूनच परत एकदा रिपीट करता सगळ्या आमच्या कार्यकर्त्या कडेन आणि नागरिकां कडेन ह्या देशाचे जे जितके नागरिक आहात ते सगळ्या कडेन मागतात की हे 15 ऑगस्ट तिरंगा झेंडा हेचे एक महत्त्व आम्ही जाणून घेऊया, दुसऱ्याकही सांगूया. आणि ज्या पद्धतीन आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जे त्यांच्या मनान आसा या देशालाच नाही पण भारत देशाचे नागरिक वेगवेगळ्या विदेशांत म्हणजे वेगवेगळ्या भायल्या देशांनी आहात
त्यांच्यानी ते मनोवपाचो, त्यांच्यानी तो झेंडा फडकावचो अशें अपेक्षित आसा. साहजिकच बऱ्यापैकी कार्यक्रमाचे आयोजन जाल्लें आसा. ह्या मांद्रे मतदारसंघात आज जर पळयलें ह्या रॅलीच्या माध्यमातून तिरंगा बायक रॅलीच्या माध्यमातून भरपूर आमचे युवा कार्यकर्ते त्याबरोबर प्रदेशाचे म्हणजे आमचे मतदारसंघातले कार्यकर्ते जमल्यात तेंचे आणि त्यांच्या सगळ्याच्या वतीन तुमचे हे आमचे पत्रकार जे भावना आसात मनापासून स्वागत करता आणि सगळ्या कार्यकर्त्यांक कडेन मागता की ही रॅली हांगा सुरू जातली. हांगाच्यान आमची पारशा भगवतीचें देवूळ जें आसा ह्या देवळा समोर आमचे स्वातंत्र्य सैनिकाचें स्मारक आसा थंय पर्यंत वचप, त्या स्मारकाची साफ सफाई करप आणि त्या स्मारकाचेर फुलां अर्पप अशा पद्धतीचे कार्यक्रमाचे आयोजन केले. परत एकदा सगळ्यांचे ह्या कार्यक्रम जितके आमचे ह्या देशाचे देशवासीय जे जमल्यात तुम्ही जमल्यात परत एकदा तुमच्या मनापासून स्वागत करता, अभिनंदन करता इतल्या का तुम्ही मोठ्या संख्येन जमल्या आणि कार्यक्रम यशस्वी करचो अशी तुमचे कडेन मागणी करता. तुम्ही पळयतात GNH.